आणि मीला बरोबर मीला बरोबर शांत तू यंदा येलोस ना असलेली नसलेली पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आणि मित्रांनो, आज आमच्या गावची आज जत्रा म्हणजे जत्रोत्सव नागेश्वर देवाचा आणि आम्ही आता चाललो मंदिरात। तर बघूया कशी काय तयारी चालू आहे आणि आपल्या थोडेसे शॉर्ट घ्यायचे तिथे मंदिराचे वगैरे। आता गर्दी नसतली तर चला जाऊया। आपल्यासोबत प्रणव मी चाललो आणि खास प्रणव घेऊन जात आहे तिथले शॉर्ट घेऊसाठी, कारण आता प्रणव फोटोग्राफी करता त्यामुळे प्रणव पण घेऊन जाते। तर चला जाऊया आधी मंदिरात। प्रणवाच्या काकांचं दुकान पण असतं तिथे खाज्याचा, तर ते दुकानाचं सामान पण घेऊन जाता तर चला जाऊया मंदिरात। मित्रांनो, आपण आता येलो नागेश्वर मंदिरात आणि आता इकडे बघा दुकान वगैरे येली आहेत आणि आतमध्ये जाऊन बघूया, आधी जाऊन दर्शन घेऊया। आणि ही पूर्ण तयारी चालू आहे, कारण रात्री मी इलेलं तर हे काहीच झालेलं नाही, छत वगैरे बांधून नाही झालेलो, त्यामुळे मग परत आता सकाळी येईल। तर चला काय काय तयारी झाली बघूया। मस्तपैकी असं मंदिर सजवले नाही बघा। इकडे साऊंड सर्व्हिस आहे, हे लोक काय मुंबईवरून येतात साऊंड घेऊन। देवाचे तरंग साडी नेसवचं काम चालू आहे बघा। आणि हे मस्त आहे की किल्ल्याची प्रतिकृती बनवली नाही बघा, म्हणजे इथल्याच स्थानिक गाणी बनवून हे सगळं बनवले नाही। आणि आता जाऊन दर्शन घेऊया। दादा देवांचे तरंग आता तयार झाले, अजून वाटतं साडे ह्यांचे बाकी आहेत। ओट्या वगैरे भरूचा काम चालू झाला आणि आता थोड्या वेळान गर्दी पण होईल। Hello, check. Hello. Hello, check. Hello. Hello, check. Hello. Hello.
आता इलो मंदिरात आणि आता थोड्या वेळान पालखी निघात आणि आपल्यासोबत असत आपले मित्र हनू हडकर आपल्याच गावचे आहेत आणि आपल्या जत्रेसाठी इल्यात यांचं पण चॅनल हा कुठचं आपलं मालवणी माणूस तर यांच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कारण चांगले चांगले व्हिडिओ असतात माझ्यापेक्षा पण खूप चांगले व्हिडिओ असतात त्यांच्याकडे कारण फिशिंगचे वगैरे बरेच असतात आणि ते भरपूर फिरतात मी फिरणार नाही त्यामुळे त्यांच्या चॅनलला नक्की त्यांची मिसेस आहे आणि त्यांचा मुलगा आहे तर त्यांच्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा बरोबर आणि थांबणार ना आता कशी वाटली आमची जत्रा तुमच्या आपल्या गावची जत्रा आपल्या गावची भारीच असता ना ओके झाली आहे आणि आता इथे गाराणे वगैरे घालतायत ओटी भरतायत हे बघा लाईन पण लागली आणि आता देव थोड्या वेळात बाहेर पडतील आणि आपल्यासोबत आहे सर्वेश पेडणेकर ब्लॉग आपला मित्र सर्वेशला खास बोलावले आम्ही ड्रोन शूटसाठी आणि सर्वेश आला त्याबद्दल सर्वेशचं खूप खूप आभार थँक्यू इकडे लहान मुलांचे गेम्स आहेत हे बघा इकडे मॅग्नेट डार्क गेम आता तर या साईडला उशी वगैरे विकायला आले ते बघा आईस्क्रीम आहे इकडे पाणीपुरी वगैरे आहे ते हॉटेल्स बघा मस्त की भजी वगैरे करतात बघा काय झाली भजी बिजी ही भांडी घासतात ही भजी करते दिसतं भाई म्हणता माझो काढ काम काय करणार नाही अशी उभी आणि म्हणता माझा फोटो काढ बघा कांदा भजी गरमागरम बटाटा वडा वडापाव आणि भजी उसळ मिसळ आणि काय उसळ पाव स्पेशल कांदा भजी फायरमॅन आहेत ना तू त्यांच्यात फरक आपले मालवणी लाईफचे सर्व लक्की कांबळी यांचं स्वागत आहे थँक्यू काय खातास हे मला पण दे आदिरात खातोय आणि श्रेयस काय घेतलंय ते मंचुरियन केव्हा आला तुम्ही आता जस्ट आलो आताच एकदा इथे खेळून झालं आता इथे खायला आता जे खामदुरी आहेत ते इथे हातपाय धुतील आणि त्यानंतर पालखी बाहेर पडेल हे बघा हा इथून येणार
भाई तर मित्रांनो आता देव पालखी इथेच आपले मनोहर स्वीट मार्ट आपला मित्र कोळंबमधून त्यांचं हे मिठाईचं दुकान आहे. खाजा वगैरे तुम्हाला खाजा वगैरे हवं असेल घरपोच हवं असेल तरी भेटेल ना. तुझा नंबर सांग. माझा 9420505047. ओके. जर खाजा वगैरे कोणाक लागला तर पोस्टाने वगैरे पाठवू शकतो ना. तर मित्रांनो लागला खाजा वगैरे तर नक्की आपल्या मित्राक कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे एकदम फ्रेश खाजा असतात. मालवणी खाजा सगळं होममेड स्वतः बनवतात ते. होय ना. मस्त मस्त. आपल्या जत्रेत तर बरेच वर्षापासून तुम्ही लहान असल्यापासून आम्ही लहान असल्यापासून चालू अशीच येत राहा. आता देव खाली कालिका देवी मंदिरातून वरती इले आणि पावनाई देवी मंदिरात गेलेत आणि इथून नंतर मागे फिरून नागेश्वर मंदिरात 5 फेरी मारतील आणि त्याच्यानंतर नाटक वगैरे चालू होईल. तर आता हे बघा इथे पावनाई देवी मंदिराच्या इथे समोर पावनाई देवी मंदिर. गौरी देवा गौरी चाळ्या 8 बायच्या पूर्वगणिता 8 जा कृपे नाही हो
शिवगण जमला गंधर्वाचा गाई मेळा गंधर्वाचा ओ गंधर्वाचा गंधर्वाचा गाई मेळा श्रीखंड आले धरणी कापे श्रीखंड आले धरणी कापे श्रीखंड आले धरणी कापे भूकर झाला श्रीखंड आले धरणी कापे भूकर झाला भोळा रे शिवशंकर भोळा रे शिवशंकर भोळा रे शिवशंकर शिवशंकर भोळा शिवशंकर भोळा सोबत बंटी कांबळी नमस्कार मिस्टर स्ट्रॉंग सिद्धेश आपल्या जत्रे गेल्या त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार खाजा हा खावा मालवणी खाजा मालवणी खाजा आणि सर्वेश पेडणेकर आधीपासूनच होत सर्वेची व्हिडिओ हो नाही ते सांगितलंय मी आधीच आज सर्वेसच पावलो प्रदक्षिण आता पूर्ण झाली आणि आता पालखी मंदिरात येईल हे बघा देव इथून आता मंदिरात येतील आणि त्यानंतर नाटक चालू होईल
असतात हे. चौकात खाली हां पालखी आतमध्ये गेली आणि आता परत दर्शन चालू होईल आणि आता नाटक पण चालू होईल. तर आता आपण नाटक बघू थांबतलो नाही, शक्यतो जाऊचा घरी. सृष्टी आणि थांबतली. तू यंदा इलोस ना असलेली नसलेली सगळी घरात घालायचं. असे किती होत असे भय खायचे रे घरात भय घरता देतो. तो तुझ्या घराकडे तुझ्या घराकडे घरकारी नाही तो तुझ्या घराकडे घरकारी नाही. काय नाही करू काय कोण ऐकानू अरे घराकडे देवात बाय देवा तू देवा नाही अरण्यापुरतो अरे राज्यापुरतो अरे वा अरे शबास अरे याच्यातला काय कळलं ना फुकट गेला कट्ट बोल आम्ही जावे लागतं. तुम्ही कधी श्रीमंताचा पोर गरीबाकडे गावा गेलो. नाचलं की त्या शापो त्याचा गरीब म्हणतो. तो गरीबाचा पोर श्रीमंताकडे कामात राहलो. वा नाव देतात कोणी मागण्या नाव देतात टेंबिया. सकाळी उठलो तर उठलो तोंडात शिळा मारला असला रे कोरणीचा मारला गरणीचा बोलायचा मारला तर तोंड फक्त बोला गेले. अरे तोंड धुतले त्यांनी तोंड धुतल्यांदा धुतल्या गेलो तो आड्यात गेलो. तर मित्रांनो जाता जाता आता आपण व्हिडिओ संपवतो आणि जाता जाता आम्ही आईस्क्रीम घेतलं. तर चला कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आता नाटक पण चालू झाला पण मी आता काय नाटक संपेपर्यंत थांबतलंय नाही, घरी जातलंय. तर चला जाऊया घरी. सांगा मित्रांनो नक्की व्हिडिओ कसं वाटलं तर. चला तर बाय.